नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत सफेद पावट्याची उसळ। उसळ बनवण्यासाठी इथे मी पाव किलो पावटे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून 5 ते 6 तास भिजवून नंतर त्याला मोड आणून घेतले। मोड आणलेले पावटे कोमट पाण्यात टाकून सोलून घेतले। पावटे कोमट पाण्यात टाकल्यामुळे सहज सोलले जातात। नंतर एका कढईमध्ये तेल गरम करून 2 ते 3 कढीपत्त्याची पाने टाकून कांदा लाल होईपर्यंत परतून घेतला। नंतर त्यावर टोमॅटो टाकून नरम होईपर्यंत परतून त्यामध्ये 2 चमचे रोजच्या वापरातील मसाला टाकून सोललेले पावटे व बटाटा घालून पावटे बुडतील एवढे पाणी टाकून 15 ते 20 मिनिटे भाजी मध्यम आचेवर शिजवून घेतली। नंतर भाजी शिजल्यावर त्यामध्ये तयार केलेले वाटण घालून व्यवस्थित मिक्स करून भाजीला एक उकळी काढून घेतली। तुम्हाला आवडत असल्यास इथे तुम्ही कोकम देखील टाकू शकतात। तयार आहे आपली पावट्याची उसळ। तुम्ही पण नक्की करून बघा आणि सबस्क्राईब करा।